नमस्कार मित्रांनो, मराठीत माहितीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपला विषय हा भाऊच्याच व्हिडिओमधून आपण घेतलेला आहे आणि तो विषय म्हणजे अनिल थत्ते. तर चला आपण त्या विषयाला सुरुवात करू आणि तो विषय हा तुम्हाला प्रॅक्टिकलच दाखवावा लागेल. तर मित्रांनो, आपण आपल्या आता कम्प्युटरच्या स्क्रीनवरती आहोत. तर मी तुम्हाला बोलताना विषय तर काही सांगितलं नाही, तुम्हाला बोललो की प्रॅक्टिकलच करून दाखवतो. तर विषय असा आहे की एका व्हिडिओमध्ये भाऊचे कौतुक करताना किंवा अति कौतुक करताना अनिल थत्ते हे म्हणाले होते की भाऊ तोरसेकरांना सत्यहिंदी.com बोलवतात. तर आपण तेच आता बघणार आहोत की खरोखर भाऊंना सत्यहिंदी.com बोलवतात की नाही. कारण भाऊने तर हा विषय फेटाळून टाकलेला आहे की मला सत्यहिंदी.com बोलवत नाहीत आणि मी सुद्धा जात नाहीत. तर आपण सत्यहिंदी.com यूट्यूब चॅनलवरती जाणार आहोत. त्यातला आपण कुठलाही व्हिडिओ सिलेक्ट करू. त्याच्यानंतर हे बघा सत्यहिंदी.com. सत्य हिंदीचे 1.63 मिलियन सबस्क्रायबर आहेत. आणि हे बघा, इथं एक सर्च बटन आहे. तर आपण याच्यामध्ये भाऊ यांचे नाव सर्च करून बघू. भाऊ तोरसेकर. तर मित्रांनो, सत्यहिंदी.com चॅनल सर्चवरती आपण गेलेलो आहोत आणि तिथं आपण भाऊ तोरसेकर असं सर्च केलेलं आहे. परंतु भाऊचा की फोटो किंवा भाऊचे नाव या भाऊचा एकही व्हिडिओ याच्यामध्ये दिसत नाही. तर सत्यहिंदी.com वाले भाऊंना बोलवतात किंवा भाऊ सत्यहिंदी.com जातात हा अनिल थत्ते यांचा मुद्दा खोटा आहे. मित्रांनो, त्याच्यामधला दुसरा मुद्दा आणखी एक आहे की देशातील अग्रगण्य हिंदी यूट्यूब चॅनल तिथे भाऊ तोरसेकर हे जातात. हिंदी यूट्यूब चॅनलचे भाऊ तोरसेकर हे ब्रँड आहेत. तर देशातील अग्रगण्य हिंदी यूट्यूब चॅनल तर भाऊ प्रामुख्याने दोन यूट्यूब चॅनलवरती जातात. एक यूट्यूब चॅनल म्हणजे जयपूर डायलॉग संजय दीक्षित यांचे जयपूर डायलॉग आणि दुसरे चॅनल म्हणजे ओमकार चौधरी सरांचे ओसियन नेटवर्क. तर आपण दोन्ही पण चॅनल सर्च करू. ओसियन तर मित्रांनो, हे आपण संजय दीक्षित सरांचे जे यूट्यूब चॅनल आहे ज्या चॅनलला अनिल थत्ते यांनी हिंदीतील अग्रगण्य चॅनल आणि त्यांचे ब्रँड भाऊ आहेत असं संबोधलेलं आहे. ते अग्रगण्य चॅनल म्हणजे जयपूर डायलॉग ह्याच्यावरती आपण आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता जयपूर डायलॉग याचे 519,000 सबस्क्रायबर आहेत आणि ओंकार चौधरी यांचे जर आपण चॅनल बघितलं तर त्यांचे 287,000 सबस्क्रायबर आहेत. म्हणजेच हे देशातील अग्रगण्य हिंदी चॅनल नाहीत. कारण तुम्ही सत्य.com बघू शकता, 1 मिलियन म्हणजेच 1,000,000 सबस्क्रायबर हे सत्य हिंदीचे आहेत. म्हणजेच त्या मानाने ह्या चॅनलची जे रँकिंग आहे हे खूप कमी आहे. आणि हाही मुद्दा अनिल थत्ते यांचा भाऊंची स्तुती करण्याच्या नादात खोटं बोलल्याचा दिसून येतो. आणि त्यांनी आणखी एक मुद्दा मांडलेला आहे की भाऊंनी व्हिडिओ टाकल्यावर त्याला 5 ते 10 किंवा 5 ते 50,000 व्ह्यू येतात, टाकल्या व्ह्यू येतात. तर मित्रांनो, भाऊ हे व्ह्यूसाठी व्हिडिओ टाकत नाहीत, हे
अनिल थत्तेंनाही माहिती आहे आणि ते त्याने समजून पण घ्यायला पाहिजे की भाऊ हे व्ह्यू व्हिडिओला व्ह्यू यावे म्हणून हे व्हिडिओ टाकत नाही. तर भाऊ जे मेनस्ट्रीम मीडिया लपवते किंवा ज्या बातमी मागील बातमी जी असते ते भाऊ सांगत असतात. आणि अनिल थत्ते म्हणतात की भाऊचे व्हिडिओ भाऊ जेव्हा टाकतात तेव्हा त्याला लाखोचे व्ह्यू येतात. तर तुम्ही भाऊचे सुद्धा प्रतिपक्ष यूट्यूब चॅनल बघू शकता. तर भाऊ कुठलेही व्ह्यूसाठी व्हिडिओ न टाकता भाऊ हे त्या व्हिडिओतून काहीतरी सांगत असतात किंवा दुसरी बाजू जी लपवलेली बाजू आहे ती मांडत असतात. तर अनिल थत्ते यांनी जो विषय जो मुद्दा मांडला की भाऊंना 5 ते 50 हजार व्ह्यू येतात टाकल्या व्ह्यू येतात. तर मित्रांनो तसं पण नाही आहे. हा व्हिडिओ 15 तासा अगोदर टाकलेला आहे याला 38 हजार व्ह्यू आहेत. 50 हजार कुठं आहेत. हा व्हिडिओ 9 तासा अगोदर टाकलेला आहे त्याला 45 हजार व्ह्यू आहेत. हा व्हिडिओ 2 तासापूर्वी टाकलेला आहे त्याला 15 हजार व्ह्यू आहेत. हा बघा हा व्हिडिओ 3 दिवसापूर्वी टाकलेला आहे त्याला 49 हजार व्ह्यू आहेत. तर असं काही नाही बा भाऊ हे व्ह्यूसाठी व्हिडिओ टाकत नाही. तर ते त्यातून काहीतरी भाऊंच्या श्रोत्यांना समजावं यासाठी व्हिडिओ टाकत असतात. मित्रांनो आणखीन त्या व्हिडिओमध्ये अनिल थत्ते यांनी एक विषय मांडला की भाऊंचे 4 लाख सबस्क्रायबर आहेत. तर मित्रांनो आज 6 तारीख आहे आणि आपण भाऊचे बघू शकतो किती सबस्क्रायबर आहेत. तर भाऊचे 381 हजार सबस्क्रायबर आहेत. 4 लाख सबस्क्रायबर भाऊचे नाही आहेत. तर तो सबस्क्रायबरचाही व्हिडिओ दावा अनिल थत्त्यांचा खोटा आहे. त्याच्यानंतर आपण भाऊ पैसे किती कमावतात ते बघू. तर ही एक वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण बघू शकणार. तर हे बघा याच्यामध्ये दाखवत आहे की चॅनलची रँक कुठं आहे म्हणून आणि टोटल व्ह्यू किती आहेत सबस्क्रायबर किती आहेत ॲव्हरेज व्हिडिओ व्ह्यू किती आहेत. हा आपण एक व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे या व्हिडिओवरती पैसे किती म्हणजे डॉलरमध्ये किती आहेत. तर 1000 ते 3000 पर्यंत दाखवत आहे. त्या व्हिडिओची एस्टिमेट व्हॅल्यू दाखवत आहे. मित्रांनो हे इथं दाखवत आहे यूट्यूब चॅनल स्टॅटिस्टिक. त्याच्यामध्ये 7 दिवसाचा हा पूर्ण चार्ट दाखवत आहे. त्याच्यामध्ये 14 दिवसाचा हा चार्ट आहे आणि 30 दिवसाचा हा चार्ट आहे. तर तुम्ही बघू शकता 30 दिवसामध्ये एवढी इन्कम भाऊची आहे म्हणजे 1.21 हजार डॉलर ते 3000 डॉलर. त्याच्यानंतर एवढे भाऊचे व्हिडिओ असतात. त्याच्यानंतर 30 दिवसामध्ये एवढे 8 मिलियन व्ह्यू असतात आणि 30 दिवसामध्ये भाऊंना 11 हजार सबस्क्रायबर भेटतात. आणि त्याच्यामध्ये ह्यांनी हा पूर्ण डेटा दिलेला आहे की कोणत्या डेटला किती सबस्क्रायबर किती व्ह्यू किंवा तर हे सगळं दिलेलं आहे. तुम्ही हे बघू शकता. तर मित्रांनो 7 दिवसामध्ये बघा भाऊची 7 दिवसामध्ये जी इन्कम आहे ती 7 दिवसात भाऊचे 20 व्हिडिओ असतात आणि 7 दिवसाची इन्कम भाऊची 256 डॉलर ते 683 डॉलरपर्यंत आहे. 256 पॉईंट. तर आपण 200 हे याला कॉपी करू. तर 7 दिवसाची भाऊची कमाई ही 19 हजार रुपये ते 51 हजार रुपये एवढी आहे. तर महिन्याची कमाई आपण एका महिन्याची कमाई भाऊचे बघू जास्तीत जास्त कमीत कमी. हां आपण पहिले कमीत कमी बघू एका महिन्याची भाऊची कमाई कमीत कमी किती आहे.
तर एका महिन्याची भाऊची कमाई ही कमीत कमी 90,000 रुपये आहे, आणि जास्तीत जास्त किती आहे ते पण आपण बघू। तर जास्तीत जास्त भाऊची कमाई ही एका महिन्याची 2,40,000 आसपास आहे किंवा 2,00,000 आसपास आहे, आणि कमीत कमी कमाई ही 1,00,000 रुपयाच्या आसपास आहे एका महिन्याची। तर त्यातच अनिल थत्ते यांनी आणखी एक विषय मांडला की महाराष्ट्रातील माध्यमातला मीडिया ब्रँड अँबॅसेडर हा भाऊ तोरसेकर आहे, तर ही सुद्धा गोष्ट खोटी आहे। भाऊ तोरसेकर हे आता 2018 किंवा 2019 पासून कुठल्याही चॅनलवरती जात नाही, किंबहुना भाऊंनी सांगून टाकलेलं आहे की माझ्याकडे कॅमेराही पाठवू नका, तुम्हीही येऊ नका, मीही बाहेर देत नाही। आणि भाऊंनी वारंवार सांगतात की मी या चॅनलमध्ये का जायचं बंद झालो, कारण माझ्या मेंदूला गंज चढत होता, हे काहीही बोलतात, कसेही बोलतात, कसेही वागतात, यांना कुठलंच तारतम्य नाही। म्हणून भाऊ तोरसेकर हे मेनस्ट्रीम मीडियामध्ये जेवढे काही चॅनल आहेत, इलेक्ट्रॉनिक असो द्या किंवा इलेक्ट्रॉनिकच, याच्यामध्ये भाऊ जात नाहीत। आणि अनिल थत्ते एकीकडे म्हणत आहेत की भाऊ तोरसेकर हे या मीडियातले मीडियाचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, तर भाऊ ब्रँड अँबॅसेडर नाही आहेत हा सुद्धा अनिल थत्ते यांचा मुद्दा खोटा ठरतो। मित्रांनो, आणखी एक अनिल थत्ते यांचा मुद्दा, एक 10-10 नॅशनल लेवलचे संपादक हे भाऊंना अग्रमान देतात। तर कोणतेही नॅशनल लेवलचे संपादक हे भाऊंना अग्रमान देत नाही किंवा भाऊही त्यांच्याकडून अग्रमान घेत नाही। भाऊंना अग्रमानाची कुठल्याही गरज नाही। एक इंडिया टुडेचे किंवा आज तकचे जे पत्रकार आहेत किंवा जे संपादक आहेत, राजदीप सरदेसाई, भाऊंनी त्यांच्याच एका व्हिडिओमधून त्यांना एवढं लाथडलेलं आहे की बाकीचेही संपादक भाऊंना अग्रमान द्यायला 10 वेळा विचार करतील, तर 10-10 अग्रमान देण्याचा काही विषयच नाही। मराठीतले सुद्धा प्रसन्न जोशी असो किंवा राजू खांडेकर, निखिल वागळे यांना तर भाऊ त्यांच्या भुक्क्यांनीच गाड करत असतात, आणि गिरीश कुबेर लोकसत्ताचे संपादक यांचासुद्धा भाऊ तोरसेकर यांनी खरपूस समाचार घेतलेला आहे। त्याच्यामुळे हे जे काय मुद्दे आहेत ते ना भाऊंच्या स्वतःना पटण्याजोगे आहेत, ना ते भाऊंना पटल्याजोगे आहेत, आणि ते कोणालाही पटतील नाही असे आहेत। तर हे जे काही मुद्दे मी माटोंच्या समोर मांडले ते सगळे अनिल थत्ते यांचे मुद्दे बिनबुडाचे आहेत। जर अनिल थत्तेंनी हा व्हिडिओ बघितला तर त्यांनी माझा राग धरू नये, कारण मी सुद्धा अनिल थत्ते यांचा खूप फॅन आहे।